नमस्कार मित्रांनो, माझे नाव टीना सुनील तालुंडे. मी वर्ग 8वी शिकते आणि माझ्या शाळेचे नाव नवकेतन विद्यालय जामणी. माझ्या गोष्टीचे नाव कोल्हा आणि आजी. एक होती आजी आणि तिची एक छोटीशी झोपडी होती आणि त्या झोपडीत ती एकटीच राहायची आणि त्या झोपडीच्या आजूबाजूला बरीचशी झाडे होती आणि त्या झोपडीच्या मागे एक बोराचं झाड होतं. त्या बोराच्या झाडाला खूप गोड गोड बोरं लागायची आणि एके दिवशी आजी ती बोरं झाडाच्या खाली पडायची खूप सारी आणि मग ती आजी वेचून बाजारात विकायला न्यायची आणि त्यामधून काही पैसे मिळायचे. मग एके रात्री आजी नेहमीप्रमाणे झोपून गेली. मग तेवढ्यामध्ये एक कोल्हा आला. त्याला खूप भूक लागलेली होती. मग त्याला बोराच्या झाडाखाली खूप सारे बोरं दिसले. त्याने एक एक करून सगळे बोरं खाऊन टाकले आणि आजीच्या ओट्यावर तिथून घाण करून निघून गेला. आजी नेहमीप्रमाणे टोपली घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, अरे आज तर माझ्या बोराच्या झाडाखाली एक पण बोर नाही आणि माझ्या ओट्यावर घाण करून कोण गेलं. आणि मग तेवढ्यामध्ये आजी म्हणाली जाऊ दे. मग असंच 2-3 दिवस असंच सारखं चालू राहिलं आणि मग आजी म्हणाली, आज तर बघायचं की माझे बोरं कोण खाते म्हणून. आणि मग आजी संध्याकाळी रात्री पाहत होती खिडकीच्या बाहेर. एकदम मध्यरात्री एक कोल्हा आला होता आणि त्या बोराच्या झाडाखाली सगळी बोरं खात होता आणि तिथून निघून आजीच्या ओट्यावर घाण करून तिथून निघून गेला. आणि मग आजी म्हणाली सकाळी, अरे हा कोल्हा आहे का आज संध्याकाळी तर ह्या कोल्ह्याची खून ओढायचीस. मग आजी म्हणाली आज संध्याकाळ होण्याची वाट बघतच होती. तर मग संध्याकाळ झाली. मग मध्यरात्री कोल्हा आला होता आणि कोल्हा तिथं बोरं खाऊन मग तिथे बोरं खात होता. आजीने चुलीवर गरम गरम तवा केला आणि त्या हळूच दरवाजा खोलून दरवाजाच्या बाहेर गरम तवा ठेवला आणि म्हणाली, अरे आजचा या कोल्ह्याची मजाच येणार. मग बाहेर ठेवलं आणि मग कोल्ह्याचं लक्ष त्या ताव्यावर गेलं. कोल्ह्याला वाटलं की माझ्यासाठी आज पात ठेवला बसायसाठी. तर मग त्या ताव्यावर बसायसाठी तिथे गेला होता आणि मग कोल्हा त्याच्यावर बसला आणि तिथून उड्या मारत राहिला. आणि आजी मोठा दांडी घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, अरे कोल्ह्या माझी बोरून तुटली. कोल्हा म्हणाला, नाही आजी माझी खोड तुटली. आणि कोल्हा तिथून धूम पडून निघाला. एवढं बोलते व थांबते.